तर पंढरपूरची भूमी पवित्र आहे आणि त्यामुळेच तिथे आंदोलनाला बसलो अशी प्रतिक्रिया उपोषण स्थळाचं शुद्धीकरण केल्यानंतर रोहित पवारांनी दिलेली आहे. छोटे कार्यकर्ते काही करतात असं रोहित पवार म्हणाले. भाजप किसान मोर्चाकडून गोमित्र शिंपडून शुद्धीकरण करण्यात आल्यानंतर रोहित पवारांनी हे उत्तर दिलं. पंढरपूरची जी पवित्र भूमी आहे त्या भूमीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सगळेजण बसलो होतो आणि जेव्हा आम्ही 3 दिवस तिथं उपोषण केलं ते कशासाठी केलं तर ज्या काही कर्जमाफीमध्ये अटी होत्या ज्या जाचक आहेत त्याचा 40-1 लाख शेतकऱ्याला फटका बसत होता. मुख्यमंत्री साहेबांच्या जवळ असणारा एक नेता 6 तास प्रवास करून जर तिथं येत असेल आणि तिथं चर्चा करत असताना आम्ही मुख्यमंत्र्यांशी सुद्धा फोनवर तिथं बोललो, हे तुम्ही सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे आणि त्यानंतरच बैठक ठरलेली आहे. त्यामुळे हे साधे छोटे कार्यकर्ते फक्त बातमी होण्यासाठी खाली काय करतात ह्याला काय आमचं घेणं देणं नाही.